नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर हनुमंत आगे कृषि विज्ञान केंद्र खरपुड़ी येथून आपल्याशी संपर्क करत आहे। तर मित्रांनो, मी आज जो विषय तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे तो म्हणजे पावसाळ्यातील जनावरांचे विविध आजार आणि लसीकरणाचं महत्त्व, या विषयावर मी तुम्हाला आज थोडी माहिती सांगणार आहे। मित्रांनो, पावसाळा म्हटलं की अनेक प्रकारचे रोग येतात आणि वातावरणात बदल होतो आणि जनावरांचे बिमारीचं प्रमाण हे वाढलेलं असतं। आता हे आजार कोणकोणते असतात आणि त्यावर लसीकरण आपण कशा एक चांगला हत्यार म्हणून वापरू शकतो याविषयी आपण या थोडक्यात माहिती बघणार आहोत। तर मित्रांनो, मी तुम्हाला काही प्रेझेंटेशन दाखवणार आहे, ते आपण सुरुवातीला आपण तिथून सुरुवात करूया। अरे काय चाललं, हां तर प्राण्यांचे विविध आजार, ॲनिमल डिसीजेस आणि वॅक्सिनेशन इम्पॉर्टन्स। तर मी डॉक्टर याच्या मागे आपल्यासमोर, आता जनावरं म्हणलं तर आपण विविध प्रकारची पाळीव प्राणी पाळतो, त्याच्यामध्ये म्हशी आल्या, गाई आल्या, नंतर बैल आले, शेळ्या आल्या, मेंढ्या आल्या आणि कोंबड्या आल्या, अशा विविध प्राण्यांचं आपण संगोपन करत असतो। तर त्यामध्ये सुरुवातीला हे जे प्राणी आहेत, या प्राण्यांचे मुख्यतः या पावसाळ्यातील चार आजार आहेत, त्यामध्ये मी तर मुख्यतः तीन आजार महत्त्वाचे म्हणेल। जो शेवटचा आहे तो उन्हाळ्यात येतो, परंतु लसीकरण मात्र आपण पावसाळ्यात करतो। पहिला आजार आहे घटसर्प, त्याला आपण हेमोरेजिक सेप्टिसेमिया म्हणतो। दुसरा आहे एकटांग्या फऱ्या, त्याला आपण ब्लॅक क्वार्टर म्हणतो। आणि तिसरा आहे दगडी, जे मस्टायटिस। आणि चौथा आहे लाळ्या कुरकुत, जो आपण उन्हाळ्यात येतो पण लसीकरण पावसाळ्यात करतो। तर हे आजार आपण याविषयी पहिल्यांदा माहिती बघून घेऊ। आता जो एच एस आहे, घटसर्प आहे, तो हा मुख्यतः पावसाळ्यात येणारा जनावरांचा आजार आहे। यामध्ये होतं काय, तर जनावर सुरुवातीला खूप याची लक्षणं जी आहेत ते ताप येण्यासारखी लक्षणं, म्हणजे जास्त ताप येतो, हृदयाचा रेट हा जास्त झालेला असतो, त्याच्या तोंडामध्ये लाळ येते, डोळ्यामधून पाणी येतं, नाकामधून स्राव येतो, त्याला श्वासोच्छ्वास घ्यायला त्रास होतो आणि त्याच्या गळ्याला मोठी सूज येते, आपण त्याला फॅरेंजायटिस म्हणतो। हा आजार कोण करतं किंवा कोणता जीवाणू हा आजार करतो, तर त्याचं नाव आहे पाश्चुराला मल्टोशिडा। हा पाश्चुराला मल्टोशिडा ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया आहे आणि हा पावसाळ्यात येणारा मोठ्या जनावरांचा मुख्य आजार आहे। हा आजार आल्यानंतर जवळजवळ आपल्या दुसऱ्या जनावरांना हा आजार पसरू शकतो। तर हा आजार दुसऱ्या जनावरांना होऊ नये म्हणून आपण पहिल्यांदा काय करायचं किंवा काळजी काय करायची, तर हे आजारी जनावर वेगळं करायचं आणि त्यावरती आपण वेगळे उपचार करायचे। सुरुवातीला जर आपण उपचार केले तर या आजारावरती आपण नियंत्रण करू शकतो आणि इतर जनावरांचं आरोग्य देखील धोक्यात टाळलं जातं। म्हणून आपण या आजाराचं जे काही इलाज आहे तो वेगळा करणं गरजेचं आहे। आणि याच्यामध्ये एन्ड्रोफ्लॉक्सिसिन, ऑक्सिट्रेट्रासायक्लिन असे आय व्ही आणि आपण प्रतिजैवकाचा वापर केला तर आपण हा आजार दुरुस्त करू शकतो। यामध्ये श्वसन संस्थेचे सूज कमी होणारे, ताप कमी होणारे औषधं पशुवैद्यकाच्या तज्ज्ञां जर दिले, लवकरात लवकर दिले, तर हा आजार दुरुस्त होऊ शकतो आणि आपण इतर जनावरांचं आरोग्य धोक्यात आणू शकत, म्हणजे धोक्यात टाळलं जाऊ शकतं। अशा प्रकारे हा आजार पसरतो कसा, इतर जनावरं पसरतो कसा, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे की त्याची उष्टावळ। जनावरं एकमेकाची जी उष्टावळ आहे, चारा आहे, ती एकमेकाला जर शेअर केली, एकमेकाला जर मिळाली, तर त्यामधून आजार हा दुसऱ्या जनावरांना होतो। दुसरा श्वासोच्छ्वास, हवेद्वारे ही जनावराच्या रोगी जनावराची हवा दुसऱ्या जनावर जर श्वासोच्छ्वासाद्वारे गेली तर ही हा आजार पसरतो। त्यामुळे दोन गोष्टी आपण टाळणं गरजेचं आहे, उष्टावळ जनावरांना न मिळू देणं आणि आजारी जनावर इतर जनावरांपासून दूर बांधणं, अशा प्रकारे आपण हा आजार टाळू शकतो। तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, आपण हा आजार टाळण्यासाठी याचं लसीकरण करणं गरजेचं आहे। 6 महिन्याच्या वासरांच्या पुढं आपण जर लसीकरण केलं, दरवर्षी एकदा लसीकरण केलं, तर आपल्याला हा आजार आपल्या गोठ्यामध्ये येणारच नाही। आणि हा आजार इतका का गरजेचं आहे, कारण जनावराचं आयुष्य 72 तासाच्या आत जनावर दगावू शकतं आणि आपलं 1000 रुपयाचं नुकसान टाळण्यासाठी आपण लसीकरण करणं गरजेचं आहे। तर मित्रांनो, हा झाला घटसर्प। दुसरा आजार सर्वात महत्त्वाचा आहे जो पावसाळ्यामध्ये येऊ शकतो, तो आपल्या जनावरांमध्ये फऱ्या, आपण त्याला ब्लॅक क्वार्टर म्हणतो। ह्या आजार एक जीवाणू आहे, तो जीवाणू ज्याचं नाव आहे क्लॉस्ट्रिडियम सेवाय। क्लॉस्ट्रिडियम सेवाय हा असा जीवाणू आहे जो माणसामध्ये धनुर्वात रोग करतो आणि धनुर्वात रोग करणारा हा त्याचा भाऊच आहे। आणि म्हणून चांगली जी जनावरं आहेत, चांगले म्हणजे धष्टपुष्ट यंग आपण तरुण जनावर म्हणून, याच जनावरांमध्ये हा आजार जनरली होतो। चांगल्या जनावराला द्रष्ट लागल्यासारखं हा आजार फऱ्या होऊन जातो। हा देखील एका जनावरापासून दुसऱ्या जनावरांमध्ये पसरतो। हा कसा पसरतो, तो सेम जसं उष्टावळ खाणे आणि जखमेद्वारे, एका जनावराची जखम दुसऱ्या जनावराचा समजा स्राव झाला आणि दुसऱ्या जखमेला तो बसला खाली आणि तो स्राव त्याच्या जखमेला लागला, तर हा आजार त्याच्या त्याला होऊ शकतो। आता फऱ्या म्हटलं की या डायग्राममध्ये जसं हा भाग आहे, या भागावरती खूप सूज येते सुरुवातीला,
सूज आल्यामुळे आणि ताप वाढल्यामुळे हे जनावर एका पायावर चाललं जातं, एक पाय म्हणून आपण त्याला एकटांग्या म्हणतो। आणि या भागामध्ये देखील सूज येते, जनरली या भागामध्ये सूज येते, म्हणजे हे तीन भागावरती सूज ही जास्त वाढते, जनावर चालू शकत नाही आणि लंगडतं आणि परिणामी सूज जास्त झाल्यामुळे ते एका जागी बसून राहतं। या भागावर आपण जर असा हात फिरवला तर आपल्याला त्यात चळचळ आवाज येतो आणि जनावर चांगलं म्हणजे मांस खराब होतं, त्याचे स्नायू खराब होतात, त्याचं तापमान मोजलं तर आपल्याला 108 तापमान मिळतं, त्याचं लंगडणं म्हणजे आपण लेमनेस म्हणतो, इथं आवाज येतो त्याला क्रिप्टिटिंग साऊंड, जे आपण चळचळणं आवाज होतो आणि तिथलं रक्त खराब होतं, मांस खराब होतं आणि पाय अपंग होतो, म्हणजे जनावर अपंग व्हायला लागतं। या याच्यामध्ये देखील आपण जर सुरुवातीला इलाज केला तर आपण या जनावरांचं आरोग्य हे धोक्यात न जाता आपण त्याचा इलाज करू शकतो। तर सुरुवातीला पहिल्या स्टेजमध्ये मी तर म्हणेन 24 तास आत याचा जर इलाज केला तर आपण या आजारावरती विजय मिळवू शकतो। आणि या जनावरांना सुरुवातीला पेनिसिलिन सारखे, ऑक्सिट्रेट्रासायक्लिन सारखे जर प्रतिजैविक वापरले, नसामधून दिले, आणि दुसरी सर्वात अत्यंत महत्त्वाची गोष्ट, या स्नायूमध्ये जर चिरफाड केली आणि ते घाण रक्त जर बाजूला काढलं, तिथले जाणं जीवाणू जर कमी केले आणि तिथं जर प्रतिजैविक टोचले, म्हणजे आग कमी होणारे, सूज कमी होणारे इंजेक्शन्स जर दिले, अनिस्टॅमिन म्हणजे अँटी हिस्टॅमिनिक म्हणतो आम्ही त्याला, तसे इंजेक्शन दिले, त्याला सलाईनवर ठेवलं, तर हे जनावर दगावणार नाही आणि आपण त्याचा इलाज 24 तासाच्या आत करणं गरजेचं आहे। हा जर एका जनावरापासून दुसऱ्या जनावरावर होत असल्यामुळे, संसर्गजन्य आजार असल्यामुळे, आपण इतर जनावरांना देखील यापासून दूर ठेवलं पाहिजे आणि त्याचं संसर्ग होण्यापासून रोखलं पाहिजे। हा तिसरा आजार जो आहे तो पावसाळ्यामध्ये होणारा, तो आहे मस्टायटिस, याला आपण दगडी म्हणतो। पावसाळ्यामध्ये जे घाण होते शेडमध्ये आणि जे मलमूत्र साचतं, त्याच्यामध्ये दूध देणाऱ्या गायी आहेत, म्हशी आहेत, त्या बसतात आणि त्या त्याच्या सडावाटे, त्याच्या स्तनावाटे जंतू म्हणजे बॅक्टेरिया असो, विषाणू असो किंवा बुरशी असो किंवा मायक्रोप्लाझ्मासारखा जंतू असो, आणि याच्यामध्ये एखादी जखम असेल, कासेला जखम झालेली असेल किंवा आपण जास्त दूध देणारं जनावर आहे आणि त्याची कमी जास्त जर दूध काढत असू तरी देखील या रोगाला ते आमंत्रण दिल्यासारखं होतं। या कारणामुळे हा रोग होतो आणि जास्त दूध देणाऱ्या जनावरांमध्ये हा रोग होतो। याचा प्रसार कसा होतो, एका जनावरातून दुसऱ्या जनावरात हा होतो का? तर जर जीवाणू ते त्या घाणीमध्ये आले आणि त्याच घाणीमध्ये दुसऱ्या जनावराचा जर सड मिक्स झाला किंवा स्तन तिथं बसलं तर तो आजार त्याला होऊ शकतो। तिसरी गोष्ट, पाणी पिण्यामध्ये जर वेगवेगळे जीवाणू मिक्स झाले, त्याच्या लाळेतून मिक्स झाले, त्याच्या बसण्यातून, त्याच्या दूध काढणाऱ्या भांड्यातून, किंवा माणूस जरी बदलला, दूध काढणारा माणूस हा एका जनावराचं दूध दुसऱ्या जनावर, तो दगडी झालेल्या जनावराचं दूध काढलं आणि चांगल्या जनावराचं दूध काढलं, तरी देखील हा आजार या जनावरातून त्या जनावराला पसरू शकतो। म्हणून आपण हे टाळलं पाहिजे की जनावर जे बीमार आहे ते वेगळं करणं, त्याला आपण विलगीकरण म्हणतो। जसं आपण या कोविडच्या सिच्युएशनमध्ये, हा जो कोविड सिच्युएशनमध्ये आपण रुग्ण वेगळा करतो, तशा प्रकारे हे संसर्गजन्य आजार आहेत। याच्यामध्ये पण हा रुग्ण किंवा हे रोगी जनावर आपण इतर जनावर, दूध देणाऱ्या जनावरापासून वेगळं करणं आणि तिथं त्याचा विलाज करणं गरजेचं आहे। ह्या विलाजामध्ये आपण त्या सडावाटे काही प्रतिजैविकं त्या कासेमध्ये सोडतो आणि नंतर सलाईन वाटे काही प्रतिजैविकं देतो, तर यामध्ये सेन्सिटिव्हिटी, अँटीबायोटिक सेन्सिटिव्हिटी टेस्ट करून इलाज करणं गरजेचं आहे। हे पशुवैद्यकाच्या सल्ल्यानं आपण करू शकतो। नंतर हा आजार वाढू नये म्हणून इतर जनावरांना आपण दूध काढल्यानंतर पोटॅशियम परमेट सारखे 1% द्रावण, याच्यामुळे आपण कास दूध काढायच्या अगोदर, दूध काढल्यानंतर धुवून घेणं, किंवा आपण साधं द्रावण केलं आणि ते धुवून केलं, कपड्यानं पुसून काढले सड, तर आपल्याला हा आजार इथं टाळता येतो। अशा प्रकारे आपण हा आजार टाळू शकतो। सडावाटे हा आजार कासेला इथं काही आपण इन्फ्लेमेशन कमी करणारे जे मलम आहेत ते जर आपण लावले, 2-3 वेळा लावले, तर कासेचं सूज पण आणि तिचा दगडीपणा पण कमी होतो आणि जनावर या आजारातून बरं होतं। तर अशा प्रकारे आपण या जनावरांना लवकर दुरुस्त करणं गरजेचं आहे। आता चौथा आजार आहे जो उन्हाळ्यात होतो आणि ऑक्टोबरच्या हिटनंतर काही भागामध्ये आपल्याला आढळतो, पावसाळ्याच्या ऑक्टोबरच्या शेवटच्या टप्प्यात, तर हा आजार आहे लाळ्या खुरकूत। लाळ्या खुरकूत हा जे खुरं आहेत, जेवढ्या जनावरांना खुरं आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये वराह आले, त्याच्यामध्ये गायी आल्या, म्हशी आल्या, शेळ्या आल्या, मेंढ्या आल्या, हे सर्वांना हा आजार होतो। हा आजार आपल्या देशामध्ये 7 विषाणूंच्या स्ट्रेनमुळे होतो, त्याच्यामध्ये OAC SAT-1, SAT-2, SAT-3 आणि ACR-1 आपल्या भागामध्ये आढळणारे हे 4 सगळ्यात महत्त्वाचे आहेत, OAC आणि SAT-1। तर हे स्ट्रेन आपल्या इंडियामध्ये आहेत आणि याच्यामध्ये हा आजार विषाणूमुळे होत असल्यामुळे जे लक्षणं आहेत ते लक्षणं ताप येणं, 106 डिग्री फॅरनहाईटपर्यंत ताप येणं,
तोंडामध्ये जखमा येणं, अशा प्रकारच्या जिभेवर जखमा येणं याला आम्ही ब्लिस्टर्स म्हणतो, आणि पायावरती देखील जखमा येणं. हे या वरच्या स्लाईडमध्ये आपण पायावरती ज्या जखमा आहेत त्या अशा प्रकारच्या पायावरती जखमा येणं, या दोन भागामध्ये जखमा येणं आणि जनावर लंगडणं अशा प्रकारचं आपल्याला इथं दिसतं. तर हे जनावरांना खाता येत नाही, जखम असल्यामुळं ते खात नाही, तर ते उपाशी राहण्यामुळं खराब होतं आणि याच्यामध्ये दगावण्याचं प्रमाण कमी आहे. जसं आपण फऱ्या आणि घटसरमध्ये जनावर जास्त दगावू शकतात, 50% जनावर दगावू शकतात जर इलाज झाला नाही तर, अशा प्रकारे या रोगामध्ये पण मात्र आपलं आर्थिक नुकसान होतं. मी तर म्हणेन की भारतामध्ये 1000 करोडपेक्षा जास्त हे नुकसान या FMD मुळे होतं. दूध उत्पादन, हे जनावर एकदा आजारी पडलं तर दुसऱ्याला दूध देणं कमी होतं, गाभण राहायला प्रॉब्लेम येतो, इनफर्टिलिटी होते आणि जनावर गाभण असेल तर ते गाभडू शकतं. अशा प्रकारचं नुकसान करणारा हा आजार आहे. म्हणून आपण या लाळ्या खुरकुतीविषयी लसीकरण करणं गरजेचं आहे. आणि मी आपल्याला आवाहन करेन की सप्टेंबर आणि मार्च या 2 महिन्यामध्ये आपण जर लसीकरण केलं तर हा आजार आपण टाळू शकतो. 2 वेळा जर लसीकरण केलं तर आपल्याला आजार या जनावरांमध्ये मिळत नाही. आता हा आजार पसरतो कसा, तर एका जनावरापासून संपर्क दुसऱ्या जनावराशी संपर्क डायरेक्ट आला तर आपण हा आजार पसरतो. जर त्याचं लाळे पडलं द्रावण असेल, त्याचा चारा असेल आणि तिथं दुसऱ्या जनावर आले असेल, पाणी पिलं असेल, तर हा आजार या जनावरातून दुसऱ्या जनावरांमध्ये पसरतो. हवा असेल एका जनावराच्या आजारावरून दुसऱ्या जनावरांमध्ये हवा गेली तर हवेद्वारे देखील हा आजार पसरतो. म्हणून आपण ह्या जनावरांना वेगळं करणं गरजेचं आहे. आपण याच्यामध्ये विलास करताना सुरुवातीला हे जनावर खात नाही म्हणून लिक्विड किंवा ग्लुकोजसारखं गुळाचं पाणी, डाळीच्या पिठाचं पाणी असंच पाजणं गरजेचं आहे. त्याच्या जे तोंडातल्या जखमा आहेत त्या जखमा आपण बोरोग्लिसरीन, 1% पोटॅशियम पर मॅग्नेट किंवा 2% कॉपर सल्फेट या पायाच्या जखमांसाठी आपण वापरणं गरजेचं आहे. तर फुटवॉश, माउथवॉश म्हणतो आपण, फुटवॉश स्टोर 2% कॉपर सल्फेट किंवा त्याला आपण कोल्ड टार आणि 2% कॉपर सल्फेट 5:1 अशा रेशोमध्ये मिक्स केलं तर आपण इथं ती पेस्टिंग करू शकतो. आणि ही पेस्टिंग जर केली तर हे जखमा दुरुस्त होतात. इथं बोरोग्लिसरीन जर लावलं तर या देखील जखमा दुरुस्त होतात. आणि आपण माउथवॉश, फुटवॉशद्वारे ह्या जखमा कंट्रोल करू शकतो. त्याला सपोर्टिव्हमध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स हे जर सप्लाय केले आपण तर आपल्याला या जखमावरती दुरुस्त होतं. नंतरचे जे आजार आहेत याच्यामध्ये लसीकरण जे महत्त्वाचं आहे, मी जे तुम्हाला शेड्यूल सांगतोय की पहिला जो आजार आहे घटसर्प, त्याचं लसीकरण आपण दरवर्षी पावसाळ्यापूर्वी म्हणजे या जून महिन्यात करायचंय. दुसरा जो आजार आहे फऱ्या, याचं लसीकरण आपल्याला याच महिन्यामध्ये पावसाळ्यापूर्वी करायचंय. जो FMD म्हटलो मी तो वर्षातून 2 वेळा सप्टेंबर आणि मार्च या 2 महिन्यामध्ये लसीकरण करायचंय. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला खूप महत्वाचं आहे. जर आजारामधून जनावर आपल्याला वाचवायचं असेल तर लसीकरण सगळ्यात महत्वाचं आहे. प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर याला कुठेतरी अर्थ आहे. म्हणून आपण हे लसीकरण या पावसाळ्यापूर्वी जून महिन्यामध्ये, शक्यतो मेच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात आपण करणं गरजेचे. अशा प्रकारे आपण लसीकरण केल्यानंतर आता दुसरे जे आजार आहेत, जे छोटे जनावर आहेत ते आपण शेळ्या मेंढ्यांच्या आजाराकडे वळूया. शेळ्या मेंढ्यामध्ये 3 महत्वाचे सगळ्यात आजार आहेत. एक आहे तो PPR, त्याला आपण पेस्टिडिपेटिस रुमिनन्स भुळकांडी म्हणतो. ETV इंट्रोटॉक्झिमिया, ज्याला आपण आंतरविषार म्हणतो. आणि तिसरा आहे ऑर्फ. आपण जून महिन्यामध्ये पावसाळ्यामध्ये जे नवीन दिसतो, जे जखमा येतात जनावराच्या तोंडाला, हे अशा प्रकारच्या जखमा येतात. इतक्या भयानक जखमा दिसतात, जणू काय कॅन्सरस ग्रोथ आहे अशी आपल्याला दिसते. परंतु हा ऑर्फ आहे, मावा आहे आणि कंटॅजियस एकताम आहे. हा जनावराचा, हा शेळ्यांचा मुख्यतः आजार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मर्तूक करणारा जो आजार आहे तो आहे PPR. शेळ्यामध्ये ॲट अ टाईम कळपची कळप मारणारा, एका क्षणामध्ये, अर्ध्या तासामध्ये, एका तासामध्ये पटापट शेळ्या मरणारा जो आजार आहे तो आहे अशा प्रकारचा PPR. तर PPR हा मॉर्बिली व्हायरस या नावाने होतो. याच्यामध्ये ताप येणं, तोंडामध्ये नंतरच्या स्टेजमध्ये जसे आपण जखमा बघितल्या तसं टाळाला आणि जिभेला जखमा होतात. जनावराला, शेळ्यांना खोकला लागतो, संडास येते आणि जुलाब होतात, नाकातून स्त्राव येतो. चौथ्या स्टेपमध्ये त्याला निमोनिया होतो आणि निमोनियानंतर त्या डोळ्यावरती पांढरा पडदा येतो. जर जनावर गाभण असेल तर अशक्तपणामुळं गाभडण्याची देखील शक्यता असते. याच्यामध्ये 2 प्रकार आहेत, आजारी जनावर, संसर्गजन्य आजार असल्यामुळं वेगळं करणं आणि लसीकरण करणं. आजारी जनावरांना पेनिसिलिन सारखे, इंड्रोफ्लॉक्सिन सारखे इंजेक्शन देणं, संडास जिथे त्याचे जुलाब होतात त्याच्यावरती त्याला सलाईन लावणं, अशा प्रकारचे पशुवैद्यकीय तज्ज्ञ जर विलाज केला तर आपण हा आजार रोखू शकतो आणि आपल्या जनावराचं आरोग्य वाचू शकतं. ही दुसऱ्या निरोगी जनावराला होऊ नये म्हणून PPR लस आहे. आणि ही PPR लस आपण दरवर्षी 3 वर्षाला एकदा द्यायची आहे. आता दुसरा जो आजार आहे तो इंट्रोटॉक्झिमिया. हा देखील एक विष तयार करणारा जीवाणू आहे. त्याचं नाव आहे क्लॉस्ट्रिडियम परफिन्जिस टाईप D. याच्यामुळे देखील ह्या आजार शेळ्यांना होतो. या शेळ्या या आजारामध्ये देखील
कळपची कळप मरतात आणि हा आंतरविचार हा जो जीवाणू आहे क्लॉस्ट्रिडियम परफ्यूजिस माणसामध्ये जो धनुर्वाद करतो तो त्याचाच भाऊ आहे आणि म्हणून हा जनावराचा हा जो बॅक्टेरिया आहे हा अशा ठिकाणी वाढतो पोटाच्या कप्प्यामध्ये अशा ठिकाणी वाढतो जिथं हवाही पोचत नाही जिथं रक्तही पोचत नाही आणि तिथं काहीही पोचू शकत नाही म्हणून आपण इलाज करणं या रोगामध्ये खूप अवघड आहे किंबहुना आपण इलाज आपला कामाला येत नाही याच्यामध्ये एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे लसीकरण आता लसीकरण करताना ह्या रोगाचं लसीकरण आपला हा जो टाइम आहे मे आणि जून हा रोगाचा लसीकरणाचा टाइम आहे या रोगामध्ये होतं काय जनावरांना जादू किंवा आपण जादूटोणा केल्यासारखे लक्षणं दाखवतात जनावर रोग झाल्यानंतर गोल गोल फिरणं हवेमध्ये उडी मारणं किंवा जमिनीवर गडगडा लोळणं किंवा थरथर कापणं आणि अचानक मरणं अशा प्रकारचं कुणीतरी जादूटोणा केला की काय आणि मग आपल्या जनावर जीव धोक्यात जातो आणि जीवन जनावर मरतं यामध्ये इलाज पण कामी येत नाही त्यामुळे लसीकरण मी आपल्याला आवाहन करेन शेतकरी मित्रांनो याच्यावरती लसीकरण करणं गरजेचं आहे आता तिसरा जो आवार आहे मी तुम्हाला म्हटलो मावा हा जो तोंडाला येतो तो या जून महिन्यामध्ये येणारा आजार आहे काय होतं उन्हाळ्यामध्ये जनावरांना वाळायला खूप मिळतं परंतु हिरवं कुठतरी पावसामुळे व्हायला लागतं आणि जिथं काटेकुटे असतात तिथं जास्त हिरवं दिसतं तिथं जनावर तोंड घालून काय करतं हे खायण्याचा प्रयत्न करतं अशा वेळेस ते काटे या भागामध्ये टोचतात आणि टोचल्यामुळे तिथं रक्त येतं आणि तिथल्या मातीमधला हा जो पॅरापॉक्स नावाचा विषाणू आहे तो तिथं एंट्री करतो आणि एंट्री केल्यानंतर या भागामध्ये तोंडाच्या भागामध्ये तो वाढतो किंबहुना सुरुवातीला इथं तोंडाला जबड्याला सूज येते आणि सूज आल्यानंतर नंतरच्या स्टेपमध्ये हा व्हायरस इतर कुठेही न फरता शरीरामध्ये कुठेही न जाता फक्त या ओठावरती तो तिथली कातडी जी आहे ती खात राहतो आणि खात आल्यामुळे तिथं सूज येते सूज आल्यामुळे गाठी तयार होतात आणि गाठी ह्या इतक्या वाढतात की जनावरांना तोंड उघडणं चारा खाणं अवघड होतं जनावर अशक्त होतं यामध्ये मर्तूक होत नाही हे लक्ष सगळ्यात चांगलं आहे या रोगामध्ये मर्तूक होत नाही हा जो देवीचा जो व्हायरस आहे पॉक्स नावाचा देवी माणसामध्ये होतो देवी जनावरात होतो देवी कोंबड्यात होतो तसा हा देवी या शेळ्यामध्ये आणणारा पॅरापॉक्स त्यांचा भाऊ आहे आणि याच्यामध्ये इलाज जर केला तर हा आजार दूर केल्या जाऊ शकतो आता इलाज करताना आपण काय करायचं या भागामध्ये 2% कॉपर सल्फेटनं ही जखम धुवून घेणे 1% पोटॅशियम परमॅग्नेट जखम धुवून घेणे किंवा इथं प्रतिजैविकाची क्रीम पेनिसिलिन सारखी क्रीम असेल किंवा इतर इंड्रो ओटू सारखी असेल ओफ्रॉक्सिजिन असेल हे आपण इथं लावणं डर्मिकेअर सारखे क्रीम असतील ह्या लावणं गरजेचं आहे पेस्टिंग करणं गरजेचं आहे हे 2 ते 3 वेळा केलं तरी देखील आपण ह्या आजारांना दूर करू शकतो साधी गोष्ट आपण जर घरगुती दह्यामध्ये हळद किंवा दाढला आणि आपण जर त्याची पेस्टिंग केली हळदीसोबत तरी देखील या आजाराला आपण कंट्रोल करू शकतो हा आजार एका जनावरापासून दुसऱ्या जनावरांमध्ये पसरतो शेतकरी मित्रांनो वॅक्सिनेशन लसीकरण हे जे शेळ्यामधलं आहे या मे मध्ये शेवटच्या आठवड्यात किंवा जून मध्ये या महिन्यामध्ये करायचं आहे पावसाळ्यापूर्वी ते आहे एक ग्लुकॉन-डी पीपीआर 1 ml त्याला 3 वर्षामध्ये एकदा द्यायचं आहे बघा मित्रांनो किती सोपं आहे 3 वर्षात एकदा लसीकरण करायचं आहे आणि दुसरा जो आहे तो आंतरविषाण तो आपल्याला वर्षाला एकदा करायचा आहे फक्त सुरुवातीला एक गोष्ट पाळायची जर आपण गाभण शिळीला जर लस दिली असेल तर त्या पिल्लांना आपल्याला 4 महिने लस द्यायची गरज नाही मात्र 4 महिन्यानंतर आपल्याला या पिल्लांना देखील दरवर्षी लसीकरण करायचं आहे आणि जर आपण सुरुवातीला लसीकरण करत असू तर पहिल्या डोस नंतर 15व्या दिवशी बूस्टर डोस आपल्याला या आंतरविषाचा देणं गरजेचं आहे आपण जर बूस्टर डोस दिला नाही 15व्या दिवसानंतर रिपीट केला नाही तर या लसीकरणाचा उपयोग होत नाही आता तिसरा जो आहे तो पॉक्स देवी आपण याचा पण ॲन्युअली दरवर्षी 1 ml आपण याचं लसीकरण करून घेणं गरजेचं आहे आता याच्यानंतर आपले काही आजार जे कोंबड्यामधले आजार आहेत ते मेन आजार आपण बघूया की मरेक्स डिसीज ज्याच्यामध्ये कोंबड्या लोळ्या होतात पाय पांगळे होतात आणि त्यांचं उभं राहणं शक्य होत नाही अशा जर कोंबड्या लोळ्या व्हायला आता मरेक्स डिसीज झाला असं समजावं हा देखील एक महत्त्वाचा रोग आहे कोंबड्यांचा याचं लसीकरण कोंबड्या अंड्यातून निघल्या पिल्ला असताना पहिल्या दिवशी जसं माणसामध्ये BCG आहे ट्युबरक्युलोसिस पहिल्या दिवसाला लसीकरण केलं जातं तसं हा मरेक्स डिसीज पहिल्या दिवशी याचं लसीकरण केलं जातं दुसरं आहे मानमोडी याच्यामध्ये कोंबड्या मान मोडल्यासारखं पाठीमागं बघतात हा आजार न्यूकॅसल डिसीज आपण म्हणतो त्याला या आजारामध्ये कोंबड्या पटापट मरायला लागतात मर लागते कोंबड्या आपल्या हातातून जायला लागतात 50% ते 90% कोंबड्या मरू शकतात अशा आजारांचं लसीकरण आपण असं डोळ्यामध्ये एक थेंब टाकला किंवा आज नवीन लासोटासारखे R2P सारखे स्ट्रेन आहेत या रोगाचे वॅक्सिन्स हे आपण पाण्याद्वारे देखील देऊ शकतो म्हणून आपण पाण्याद्वारे देखील आपण लसीकरण करू शकतो तिसरा आजार आहे IBD इन्फेक्शियस बर्सल डिसीज आणि पॉक्स यांचे लसीकरण करणं गरजेचं आहे जर आपण हे कोंबड्या मासल
उद्देशासाठी पाळत असू तर आपल्याला पहिल्यांदा तर कंपनीमध्ये पिल्ले मिळाल्यानंतर हा लसीकरण तिथेच केले जातं. याचं गरज गरज आपल्याला गरज नाही. जर आपण हॅचरीतून पिल्ले घेतले तर याचं लसीकरण आपल्याला करायची गरज नाही. परंतु जर आपण पिल्ले घरी काढत असू तर आपल्याला याचं 0.2 ml न लसीकरण करणं गरजेचे. दुसरा राणीकेट डिसीज, पहिला डोस जो आहे तो आपला लासोटाचा, दुसरा डोस आहे तो R2B चा. अशा प्रकारे आपण दोन डोस मासल कोंबड्याला दिले तर आपलं लसीकरण होऊन जातं. गंबोरो IBD डिसीज, याचं पण एक थेंब डोळ्यामध्ये किंवा पाण्यामध्ये दिलं तर दुसऱ्या आठवड्यामध्ये, आणि जर आपण त्या अंड्यासाठी कोंबड्या ठेवणार असू तर 18व्या आठवड्यामध्ये याचं बूस्टर डोस देणं गरजेचं आहे. राणीकेट डिसीजचं देखील अंडे देणाऱ्या कोंबड्यासाठी आपल्याला 18व्या आठवड्यामध्ये लसीकरण बूस्टर डोस करणं गरजेचं आहे. चौथा आहे फाउलपॉक्स, हा सुरुवातीला आपण 6व्या आठवड्यामध्ये द्यावा आणि त्याचा बूस्टर डोस अंडे देणाऱ्या कोंबडीसाठी 14व्या किंवा 16व्या आठवड्यामध्ये परत द्यावा. अशा प्रकारे आपण जर लसीकरण केलं तर आपल्याला या रोगापासून या कोंबड्यांचं मृत्यूचं प्रमाण टाळता येतं. मित्रांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये मी आपल्याला सांगेल की आपण जनावरं पाळत असताना एक दोन उद्देश ठेवली पाहिजेत. जुने लोक आपले जनावर पाळतात ते त्यांचा एक सगळ्यात महत्त्वाचा उद्देश होता शेण मिळणं. आणि या शेणामुळं काय होतं की जमिनीमध्ये सुपीकता वाढते आणि उत्पादन वाढतं. तुम्ही बघा, आमचे बरेच शेतकरी आहेत, जसे आमचे नंदापूरचे दत्ताभाऊ असतील, हिवर्डीचे पुंजरामजे असतील, फक्त लेंडी खत आणि शेण खतावर द्राक्षाचं उत्पादन असो, काकडीचं असो, याचा सिमला मिरची असो, भरघोस उत्पन्न घेत आहेत. 25% त्यांचा खर्च फक्त रासायनिक खर्च राहिलेला आहे. म्हणून मी आपल्याला आव्हान करेल की मातीचं आरोग्य सुधारण्यासाठी जनावरं पाळली पाहिजेत, किंबहुना आपल्या जुन्या माणसाकडून आपण हे घेतलं पाहिजे. दरवर्षी 3 वर्षाला आपल्या शेतामध्ये एकरी 1 टन शेणखत जरूर टाकलं पाहिजे. जर शेतकरी असाल तर जरूर हे पाळा आणि भविष्यामध्ये आपली शेती फायदेमंद करा. एवढं आव्हान करून मी इथं थांबतो. धन्यवाद.